श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे आपल्या स्वामी भक्ती या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची. सर्वात प्रथम गुरुचरित्राबद्दलच्या नियम आणि अटी जाणून घ्यायच्या आहेत. याबद्दलचा व्हिडिओ मी आधी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपण पाहूया गुरुचरित्राची मांडणी कशी करायची. सर्वात आधी तुम्ही जिथे पारायणाची मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ पुसून घ्यावी. त्यानंतर त्या जागेवर पाट किंवा चौरंग मांडावा. त्यावर स्वच्छ असे लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र मांडावे. त्यानंतर त्यावर दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची आहे. जर तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती घेतली तरी चालणार आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला कलश मांडायचा आहे. कलश मांडताना कलशामध्ये पाणी घ्यायचे आहे. पाण्यामध्ये 1 सुपारी आणि 1 रुपया टाकायचा आहे. त्यामध्ये फूल व्हायचे आहे. हळद कुंकू लावून फूल व्हायचे आहे. त्यानंतर तांदळाची रास काढून त्यावर कलश ठेवायचा आहे. कलशावर विड्याची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवावा. नंतर जो फोटो किंवा मूर्ती तुम्ही मांडलेली आहे त्याच्यासमोर खडी साखराचा नैवेद्य ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे ताजी फळे ठेवावी. नंतर त्या चौरंगासमोर पुन्हा एकदा पाट मांडायचा आहे. त्या पाटावर स्वच्छ असे वस्त्र मांडून त्यावरच आपल्याला गुरुचरित्राची पोथी मांडायची आहे. पोथीचे सुद्धा रोज हळद कुंकू आणि फुले वाहून नमस्कार करायचा आहे. रोज मूर्तीला हार आणि ताजी फुले वाहायची आहेत. अखंड दिवा लावायचा आहे. दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे रोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही जे काही खाणार असाल त्याचा नैवेद्य दत्त महाराजांना दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही साध्या पद्धतीने मांडणी करून गुरुचरित्र पारायण करू शकतात. आणि त्यानंतर समाप्ती आणि उद्यापन कसे करायचे याबद्दलचा व्हिडिओ मी पुढे सांगणार आहे. थोड्याच दिवसात तो व्हिडिओ येईल. तर आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनेल आवडला असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.